होता. ती आवर्त सारणी मूलद्रव्यांच्या वजनावर आधारित होती. मात्र हेनरी मोसले या शास्त्रज्ञाने 1913 साली ॲटॉमिक नंबरवर आधारित म्हणजे अणु क्रमांकावर आधारित असणारी आवर्त सारणी डेव्हलप केली. या आवर्त सारणीमध्ये त्याने अणु क्रमांकांच्या आधारे मूलद्रव्यांची चढत्या क्रमानुसार मांडणी केली, जी मेंडेलिव्हने ॲटॉमिक मासच्या आधारे केली होती. आता हेनरीच्या असं लक्षात आलं, मोसलेच्या असं लक्षात आलं की अणुक्रमांक हेच मूलद्रव्यांचे मूलभूत खऱ्या अर्थाने पिरियडिक फंक्शन हे असतात. आणि त्याने सेम जो मेंडेलिव्हने लॉ मांडला होता त्याच लॉच्या आधारे त्याने प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर द पिरियडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक नंबर हा लॉ आपण त्याने मांडला होता. म्हणजे अणुक्रमांक हेच मूलद्रव्यांचे अणुक्रमांक हेच त्याचे आवर्तन असतात. हेनरीने शोधलेल्या या आवर्त सारणीलाच मॉडर्न पिरियडिक टेबल अर्थात लॉंग फॉर्म ऑफ द पिरियडिक टेबल अशा दोन्ही नावांनी संबोधित केलं जातं. म्हणजे त्याला आधुनिक आवर्त सारणी सुद्धा म्हणतात किंवा दीर्घ आवर्त सारणी सुद्धा त्याला मराठीमध्ये म्हणतात. आणि याच्यावर आधारित असणारे प्रश्न तुम्हाला या तिन्ही नावांनी विचारले जाऊ शकतात. बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपल्याला त्याविषयी चर्चा करून घ्यायची आहे. मग याचं स्ट्रक्चर कसं होतं ते समजून घेऊया. स्ट्रक्चर करताना मॉडर्न पिरियडिक टेबल मध्ये आडव्या 7 रांगा केलेल्या होत्या. 1 ते 7 त्यांना पिरियड्स असं नाव देण्यात आलेलं होतं. आणि 18 उभे कॉलम्स केले होते. हे 18 उभे कॉलम्स त्यांना ग्रुप्स हे नाव देण्यात आलं. आणि यानुसार त्याने हे एकूण आपल्याला जे सगळे बॉक्सेस तयार झाले या बॉक्सेसमध्ये चढत्या अणुक्रमांकाच्या साहाय्याने त्याची मूलद्रव्यांची त्यांनी मांडणी केलेली होती. म्हणजे प्रत्येक बॉक्समध्ये एक एलिमेंट्स हा असणार आहे. आणि असे एकूण 118 बॉक्सेस त्यांनी तयार केले. या व्यतिरिक्त त्यांनी या आवर्त सारणीच्या खालच्या बाजूस स्वतंत्ररित्या काही मूलद्रव्यांची मांडणी केलेली आढळून येते. आणि यालाच त्याने लॅन्थेनाइट आणि ॲक्टिनाइट सिरीज असं नाव दिलं. आणि ते बॉक्सेस स्वतंत्रपणे खाली मांडले. संपूर्ण पिरियडिक टेबलमध्ये त्यांनी त्याची विभागणी करून टाकली. मेटल, नॉन मेटल, मेटॉलाइड्स अशा पद्धती. आणि त्यांना एक ग्रुप तयार केले त्यांचे आणि त्यांना ब्लॉक्स या अर्थाने त्यांना संबोधित केलं. त्याने एकूण 4 ब्लॉक्स मध्ये त्याची विभागणी केली. पहिला ब्लॉक एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी ब्लॉक, एफ ब्लॉक असे 4 ब्लॉक त्यांनी निर्माण केले. एस ब्लॉक मध्ये आपल्याला ग्रुप 1 आणि ग्रुप 2 अशा 2 ग्रुपचा समावेश केलेला दिसून येतो. 13 ते 18 ग्रुप जे आहे हे पी ब्लॉक मध्ये टाकण्यात आले. 3 ते 12 हे ग्रुप जे आहेत हे डी ब्लॉक मध्ये टाकण्यात आले. आणि लॅन्थेनाइट आणि ॲक्टिनाइट सिरीज हे शेवटी म्हणजे स्वतंत्ररित्या एफ ब्लॉक मध्ये टाकण्यात आले. डी ब्लॉक एलिमेंट आर कॉल्ड एज अ ट्रान्झिशन एलिमेंट. म्हणजे त्याच्यातले इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करणारे एलिमेंट्स आपल्याला दिसून येतात. अ झिगझॅग लाईन कॅन बी ड्रॉन इन द पी ब्लॉक ऑफ द पिरियडिक टेबल. पी ब्लॉक वर तुम्हाला एक झिगझॅग लाईन तुम्हाला दिसून येते. ही झिगझॅग लाईन काय आहे त्याविषयी समजून घेऊ. द 3 ट्रॅडिशनल टाइप्स ऑफ द एलिमेंट्स कॅन बी क्लिअरली शोन इन द मॉडर्न पिरियडिक टेबल विथ द हेल्प ऑफ दिस झिगझॅग लाईन. या झिगझॅग लाईनने आपल्याला 3 प्रकारच्या मूलद्रव्यांचं आपल्याला तिथे स्थान दिसतं. एक मेटल, नॉन मेटल आणि मेटॉलाइड्स. द मेटॉलाइड्स एलिमेंट लाय अलॉंग द बॉर्डर ऑफ द झिगझॅग लाईन. मेटॉलाइड्स जे आहेत ते त्या शेजारी झिगझॅग लाईनच्या पडलेले आपल्याला दिसून येतात. ऑल द मेटल्स लाय ऑन द लेफ्ट साइड. त्याच्या डाव्या बाजूला मेटल आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला नॉन मेटल्स आपल्याला आढळून येतील. मीन्स द झिगझॅग लाईन while all the non-metals lie on the right side. मॉडर्न पिरियडिक टेबल हे
इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनशी अत्यंत जवळचं नातं दर्शवतं. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे मूलद्रव्यामध्ये असणारे जे इलेक्ट्रॉन्सची संख्या असते त्यांची मांडणी. पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात, दुसऱ्या कक्षेत 8, नंतरच्याही कक्षेत 8. अशा पद्धतीने अनेक त्याला KLMN या पद्धतीने त्याला कक्ष असतात आणि या कक्षांचा आपल्याला इथे खास करून वापर केलेला आपल्याला दिसून येतो. यात काय म्हटलेलं आहे की संपूर्ण जे पिरियड्स आहेत त्याच्यामध्ये त्याच्या नजीकचा जो एलिमेंट्स आहे हा स्लाइटली त्याच्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये बदल आपल्याला दिसून येतो आणि जसं तुम्ही त्याला तो दूर जातो पिरियडिक याच्यामध्ये तर तो आपल्याला त्याच्या त्या वेगवेगळ्या गुणधर्मांनी आपल्याला त्याच्यात वाढ झालेली आपल्याला दिसून येते. एलिमेंट्स इन द सेम ग्रुप शोज द सिमिलॅरिटी आणि सेम ग्रुपमध्ये असणारे जे एलिमेंट्स सुद्धा असतात जे उभ्या मांडणीमध्ये आपण म्हणूया त्यांच्यामध्ये सुद्धा हळूहळू आपल्याला बदल आपल्याला दिसून येतो आणि त्याच्यातलं ग्रेडेशन आपल्याला दिसून येतं. ग्रेडेशनचा अर्थ काय? श्रेणीबद्ध. जसं आपण अ ब क ड या पद्धतीने त्याची श्रेणी वाढत जाते, कमी कमी होत जाते, तसं वाढणारी आपल्याला श्रेणी पण दिसून येते आणि ते आपण नंतरच्या भागामध्ये आपण बघू की कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये आपल्याला हा भाग दिसून येतो. These characteristics of the groups and the periods in the modern periodic table are because of the electronic configuration of the element. हे संपूर्ण जे काही आहे ते इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनच्या मुळे हे शक्य झाले आणि हेच मोस्टेच्या लक्षात आलं होतं. It is the electronic configuration of the element which decides the groups and the periods in which it is to be placed. म्हणजे काय की त्या मूलद्रव्याचा स्वतःचा असणारा जो भाग आहे म्हणजे आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे हेच दर्शवतं की त्याला कोणत्या ग्रुपमध्ये आणि कोणत्या पिरियडमध्ये आपल्याला त्याला बसवायला पाहिजे. कारण ग्रुपचं आणि त्याच्या कशा पद्धतीने वाटणी केलेली आहे ते आपण आता बघूया. ग्रुप आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हे आपल्याला काय दर्शवतं तर तुमच्या असं लक्षात येईल की एकाच ग्रुपमध्ये असणारे जे एलिमेंट्स आहेत त्यांच्या कक्षांमध्ये आपल्याला एक एक करून वाढ आपल्याला दिसून येते. यू विल फाइंड द नंबर ऑफ द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन द सेम टू बी द सेम. म्हणजे त्याचे जे इलेक्ट्रॉन्स असतात व्हॅलन्स प्रत्येकाच्या ग्रुपमध्ये असणारे जे एलिमेंट्स आहेत इलेक्ट्रॉन्स आहेत त्या इलेक्ट्रॉनची संख्या ही सारखीच आढळून येते. म्हणजे ग्रुप हा कुठेतरी इंडिकेट करतो की त्याच्या व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या. म्हणजेच पिरियड काय दर्शवतो तर वाढत जाणारी कक्षा दर्शवतो. ते आपण नंतर बघूया पण आपल्याला याच्याविषयी जाणून घेऊया. त्याने एक एक्झाम्पल दिलेले पुस्तकामध्ये बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम बिलॉंग्स टू द ग्रुप 2 दॅट इज द फॅमिली ऑफ अल्कलाइन अर्थ मेटल. बेरिलियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे ग्रुप 2 चे भाग आहेत. ते अल्कलाइन अर्थ मेटलच्या आपल्याला गटामध्ये आपल्याला दिसून येतं. देर आर द 2 इलेक्ट्रॉन्स इन आउटर मोस्ट सेल. याच सगळ्या मूलद्रव्यांच्या आउटर मोस्ट सेल मध्ये फक्त केवळ 2च इलेक्ट्रॉन आहेत म्हणून त्यांचं स्थान आपल्याला ग्रुप 2 मध्ये आपल्याला दिसून येतं. त्याच प्रकारे आपल्याला 7 इलेक्ट्रॉन्स इन द outermost shell of the elements such as fluorine, chlorine, bromine वगैरे हे ग्रुप नंबर 17 मध्ये आपल्याला दिसून येतात. दॅट इज द फॅमिली ऑफ द हॅलोजन. त्याला फॅमिली ऑफ हॅलोजन असं म्हणतात. ग्रुप नंबर जो 17 जो दिलेला आहे तुम्ही मॉडर्न पिरियडिक टेबल पान नंबर 23 वर तुम्ही बघा आणि त्याच्यामध्ये बघा 17 नंबरचा जो एक ग्रुप आहे म्हणजे उभ्या ग्रुप मध्ये बघायचं तर तुम्हाला तिथे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन आपल्याला हे मूलद्रव्य आपल्याला दिसून येतात. यांचं स्थान तिथे दिलेलं आहे म्हणजे त्यांच्या कक्षेमध्ये शेवटच्या कक्षेमध्ये आपल्याला 7 इलेक्ट्रॉन आपल्याला दिसून येतात म्हणून त्यांची जागा तिथे आपल्याला दिलेली आहे. While going from the top to bottom within any group, 1 electron shell gets added at a time. जसं तुम्ही टॉप पासून बॉटम पर्यंत तुम्ही जाल तसं एक एक इलेक्ट्रॉनांची वाढ आपल्याला एक एक शेल मध्ये दिसून येते. शेल म्हणजे काय? त्याची जी कक्षा त्या कक्षाची वाढ आपल्याला झालेली दिसून येते. इलेक्ट्रॉन शेल गेट्स ऍडेड ऍट अ टाइम. त्याच्यात एका शेलची वाढ आपल्याला दिसून येते. From this we can say that the electronic configuration of the outermost shell is a characteristic of the particular group. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द आउटरमोस्ट शेल इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द पर्टिक्युलर ग्रुप.
म्हणजे तो ग्रुपची संख्या ही दर्शवत असतो. जसं जातो तसं पद्धतीने आपल्याला त्याच्यातून आपल्याला ग्रुपमध्ये कोणत्या ग्रुपमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे म्हणजे त्या स्थानावरून त्याच्या कळून येतं की हे कोणत्या याच्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील. However, we go down the group, the number of shell goes on increasing. तुम्हाला ते त्या पद्धतीने वाढ झालेली आपल्याला दिसून येते. तर आपण आता पिरियड्स आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन याविषयी समजून घेऊया. कारण आपण आता ग्रुपमध्ये काय असतं आणि ग्रुपची रचना कशी असते पाहिलं. आता त्याची आडव्या रेषा जी आहे त्याला आवर्तन मराठीमध्ये म्हणतात. तर ह्या आवर्तनांच्या विषयी जाणून घेऊया ही कशा पद्धतीने त्याची रचना केलेली आहे. तुम्हाला अष्टकांचा नियम माहिती असेल ज्याला आपण इलेक्ट्रॉन ऑक्टेट असं म्हणतो. आपल्या 9वी मध्ये शिकला असाल की प्रत्येक शेलची जी कॅपॅसिटी असते ती किती आहे. पहिली कक्षा, दुसरी कक्षा, तिसरी कक्षा अशा पद्धतीने त्याच्या कक्षांमध्ये बदल होत जातात. साधारणपणे आपण त्यांना नावं दिलेली आहेत. के म्हणजे पहिली कक्षा, त्यामध्ये इलेक्ट्रॉन कॅपॅसिटी किती असते 2. एल मध्ये इलेक्ट्रॉन कॅपॅसिटी असते 8 आणि एम मध्ये इलेक्ट्रॉनिक कॅपॅसिटी असते 18 आणि एन मध्ये इलेक्ट्रॉनिक कॅपॅसिटी असते 32. अशा पद्धतीने त्यांची जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मधील जो भाग आहे तो हा जर तुम्हाला माहिती असेल तर याच्यावरच आधारित असणारा त्याच्या पिरियड्सच्या संदर्भात आपल्याला आहे. तर द नंबर ऑफ द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन अ डिफरंट इन दीज एलिमेंट्स. However, the number of the shell is the same. यांची कक्षा जी आहे ती सेम आहे, मात्र इलेक्ट्रॉनिक नंबर जी आहे ती वाढत गेली. आता तुम्ही जर बघाल तर पहिल्या कक्षेमध्ये आपल्याला तिथे 1 इलेक्ट्रॉन आणि याच्यामध्ये हेलियम मध्ये सुद्धा आपल्याला 2 इलेक्ट्रॉन आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मात्र आपल्याला लिथियम, बेरियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन आणि नियॉन या मूल्यवान जे स्थान आहे ते तुम्हाला दुसऱ्या पिरियड मध्ये आपल्याला दिसून येतं. तर हे काय आहे तर त्यांच्या बाहेरील कक्षेमध्ये साधारणपणे तशा एक इलेक्ट्रॉनची संख्या ही वाढत जात आणि शेवटी नियॉन पर्यंत ती पूर्ण होते, अष्टक पूर्ण करते. त्याला ऑक्टेट असं म्हणतो. त्याला आपण के आणि एल ह्या माध्यमानेच आपण बघत असतो पहिली आणि दुसरे जी पिरियड आहे त्याच्यामध्ये. द एलिमेंट इन द थर्ड पिरियड नेमली सोडियम, मॅग्नेशियम, अल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन अँड द आर्गॉन हॅव द इलेक्ट्रॉन इन द 3 शेल्स के, एल आणि एम. या तिघांचाही त्याच्यामध्ये आपल्याला समावेश आपल्याला दिसून येतो. तुम्ही नीट आवर्त सारणी बघा पुस्तकामध्ये मी जे बोलतोय त्याप्रमाणे त्या तुम्ही पान नंबर 23 वर जी असणारी सारणी आहे त्या सारणीमध्ये तुम्ही पाहू शकता. तिथे तुम्ही क्रमांक देण्याची तिथे गरज आहे. तर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ दीज एलिमेंट्स अँड कन्फर्म केलं जातं त्या पद्धतीने तिथे किती इलेक्ट्रॉन्स असतात ते. मॉडर्न पिरियडिक टेबल आपल्याला हेच दर्शवत असतो. इलेक्ट्रॉन्स आर फिल्ड इन द सेम सेल व्हाईल गोइंग अलॉंग अ पिरियड फ्रॉम लेफ्ट टू राईट. डावीकडून म्हणजे तुम्ही वाचत असताना तुमच्या डाव्या भागाकडून राईट साइड कडे जेव्हा तुम्ही जाल तर तशा पद्धतीने तुम्हाला आपल्याला त्याच्यात वाढ झालेली दिसेल, मात्र शेल त्यांची एकच असणार. ऍट द बिगिनिंग ऑफ द नेक्स्ट पिरियड द न्यू इलेक्ट्रॉन शेल स्टार्ट फिलिंग अप आणि हळूहळू इलेक्ट्रॉन हा वाढत जातो आणि ती शेल ही कम्प्लीट होत जाते शेवटच्या 18व्या ग्रुप पर्यंत आल्यानंतर. आणि नंतर तिसरं थर्ड 1, 2, 3, 4, 5, 6, 7 या पद्धतीने त्याच्या ज्या शेल्सचा नंबर हा दर्शवत असतो आणि उभे जे असतात त्याच्यामध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या दर्शवत असतो. हे मला याच्यातून शिकवायचं होतं. तर तो आपण हा भाग समजून घ्या. द नंबर ऑफ एलिमेंट्स इन द फर्स्ट 3 पिरियड्स इज डिटरमाइंड बाय द इलेक्ट्रॉन कॅपॅसिटी ऑफ द सेल अँड द लॉ ऑफ द इलेक्ट्रॉन ऑक्टेट या पद्धतीने आपल्याला दिसून येतं. आणि द केमिकल रिएक्टिव्हिटी ऑफ द एलिमेंट इज डिटरमाइंड बाय द नंबर ऑफ द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन इट. त्यांची प्रत्येकाची रासायनिक अभिक्रिया करण्याची क्षमता जी आहे त्यांच्या कक्षेमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनच्या संख्येवर आधारित आहे. जर कमी असेल तर तो काय करतो, इलेक्ट्रॉन हा देऊन टाकतो. जर त्याच्याकडे जास्त इलेक्ट्रॉन असतील तर तो दुसऱ्याकडून घेतो आणि अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये बॉन्डिंग निर्माण होत असतं. Our next topic is periodic trends in the modern periodic table. What is meant by the periodic trends in the modern periodic table? Periodic table चा जे ट्रेंड याचा अर्थ असा
की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये किंवा त्याचं व्हेरिएशन कम्पेअर केलं जातं प्रत्येक मूलद्रव्याचं, की ते कोणत्या पद्धतीने आणि त्यांच्यामध्ये काही सिमिलॅरिटीज असते का किंवा त्यांची प्रवृत्ती वेगवेगळ्या वेळी कशी असते हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. 3 मुद्द्यांच्या आधारे आपल्याला बघायचं आहे. एक म्हणजे व्हॅलन्सी, दुसरं ऍटॉमिक साईज आणि तिसरं मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टरिस्टिक. तर आपण सुरुवातीला बघूया. व्हॅलन्सी म्हणजे आउटरमोस्ट सेल मध्ये असणारे जे इलेक्ट्रॉन्स असतात ते इलेक्ट्रॉन्स देवाणघेवाण करून इलेक्ट्रॉन मध्ये 2 एलिमेंट्स मध्ये बॉन्डिंग निर्माण केलं जातं. त्यासाठी ती जी संख्या असते तिला व्हॅलन्सी असं म्हणतात. The valence of an element is determined by the number of the electron present in the outermost shell of its atom. That is the valence electron. म्हणजे बाह्य कक्षेमध्ये असणारे जे इलेक्ट्रॉन्स असतात त्या इलेक्ट्रॉनची संख्येला आपण म्हणत असतो व्हॅलन्सी. त्यानुसार सुद्धा त्याच्या मध्ये काय काय बदल घडून येतात पिरियडिक टेबल मध्ये हे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. दुसरा मुद्दा याच्यात असा आहे ऍटॉमिक साईज. ऍटॉमिक साईज साहजिकच आहे की एलिमेंटच्या अवतीभोवती असणारी जी काही कक्षा आहे ते ऍटमची जी साईज आहे त्याच्यामध्ये असणारे प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन या तिघांनी मिळून एखाद्या मूलद्रव्याची एक विशिष्ट प्रकारची साईज ही ठरवली जात असते. तर त्याच्या केंद्रकापासून तर त्याच्या बाह्य भागापर्यंतच्या वर्तुळाची जी लांबी असेल तिला आपण काय करू शकतो ऍटॉमिक साईज असं म्हणू शकतो. The distance between the center of the atom and the outermost shell of the atom is called the atomic radius. आणि याच ऍटॉमिक रेडियसच्या आधारे आपण एखादा मूलद्रव्य हा किती मोठा किंवा त्याच्या आकारामध्ये कशा पद्धतीने बदल होत गेलेला आपल्या पिरियडिक टेबलच्या माध्यमाने आपण समजून घेऊ शकतो. साहजिकच आहे की जसजशी त्याच्यामध्ये कक्षेमध्ये वाढ होत जाणार तर त्याच्या रेडियस मध्ये बदल होत जाणार. अन्यथा ज्याची फक्त एकच कक्षा असेल तर outermost cell is 1, then the radius of that elements also the small. Like this means the size of the atom is indicated by its radius and the atomic radius is expressed in the unit picometer. त्या पिकोमीटरच्या माध्यमाने ती मोजली जात असते. The size of the atom depends on the number of the cell. ही संपूर्ण नंबर ऑफ सेलच्या वर आधारित आहे. मोर ऑफ द नंबर ऑफ द सेल्स लार्जर इज द ऍटॉमिक साईज. जे मी आताच सांगितलं तुम्हाला. आता ग्रुप मध्ये काय घडून येतं जसजसं तुम्ही खाली जाणार while going down a group the atomic size goes on increasing because while going down the group newer cells are successively added. तो जसजसं तुम्ही वरून खाली जाणार तर त्याच्यामध्ये एक एक कक्षा ही वाढत जाते आणि अर्थातच त्याची जी साईज आहे त्याची रेडियस आहे ही बदलत जाणार आणि ती मोठी होत जाणार. आणि त्या पद्धतीने आपण आताच अभ्यास केला. द न्यूक्लिअर अट्रॅक्शन ऑफ दिस इलेक्ट्रॉन्स गोज ऑन डिक्रीजिंग थस इन द ग्रुप ॲटॉमिक साईज इज इन्क्रीज. त्याच्यामधलं इलेक्ट्रॉन मधलं आकर्षण हे कमी कमी होत जाईल आणि त्याची जी साईज आहे ती मोठी होत जाईल. व्हाईल गोइंग फ्रॉम द लेफ्ट टू राईट, डावीकडून उजवीकडे जाताना काय घडतं ते आपण बघूया पिरियडच्या बाबतीत. ॲटॉमिक साईज गोज ऑन डिक्रीजिंग अँड ॲटॉमिक नंबर गोज ऑन इन्क्रीजिंग 1 by 1. तुम्ही जसं त्याला डावीकडून उजवीकडे जाणार तेव्हा त्यांच्यामध्ये एक एक इलेक्ट्रॉनची संख्या ही वाढत जाईल आणि द पॉझिटिव्ह चार्ज ऑन द न्यूक्लियस इन्क्रीजेस बाय 1 unit. At that time, however, the additional electron gets added the same outermost cell. अशा पद्धतीने त्याच्या outermost cell मध्ये एक एक इलेक्ट्रॉनची संख्या ही वाढत जाते. And due to the increasing nuclear charge, the electrons are pulled toward the nucleus to a greater extent. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ते इलेक्ट्रॉन जे न्यूक्लियस कडे अट्रॅक्ट होतात आणि ऍज अ रिझल्ट द साईज ऑफ द ॲटम डिक्रीजेस. आणि याच कारणामुळे त्याची साईज ही कमी कमी होत जाते. इलेक्ट्रॉनचं अट्रॅक्शन आणि रिपल्शन या दोन्ही गोष्टींचा इथे यूज आपल्याला दिसून येतो. तिसरा जो टॉपिक आहे आपण याच्या ट्रेंड्स मधला बघूया. द व्हेरिएशन्स इन द मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक प्रॉपर्टीज इन द पिरियड अँड द ग्रुप. याच्याविषयी संयुक्तरित्या आपण डिस्कशन करूया. Metals have a tendency to lose the valence electron to form the cation while having a stable noble
गॅस कॉन्फिगरेशन. प्रत्येक मूलद्रव्याला वाटतं की आपलं एक स्टेबल कॉन्फिगरेशन असावं आणि स्टेबल कॉन्फिगरेशन असण्यासाठी तो आपले ऑक्टेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि दिस टेंडन्सी ऑफ द एलिमेंट इज कॉल्ड एज इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी. त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन घेण्याची जी त्याच्यामध्ये जी प्रवृत्ती असते ती प्रवृत्ती दिसून येते. त्यालाच आपण मेटॅलिक कॅरेक्टर्स ऑफ द एलिमेंट्स असं म्हणत असतो. नॉन मेटल्स हॅव अ टेंडन्सी टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन्स. नॉन मेटल्स मध्ये काय दिसतं, ते इलेक्ट्रॉन्स ऍक्सेप्ट करतात, ते दुसऱ्यांकडून इलेक्ट्रॉन्स घेतात. टू फॉर्म द अनायन्स, ते अनायन्स निर्माण करण्यासाठी ते दुसऱ्याकडून इलेक्ट्रॉन घेतात आणि स्वतःचं ऑक्टेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतात. हॅव्हिंग द स्टेबल नोबल गॅस कॉन्फिगरेशन. दिस टेंडन्सी ऑफ एलिमेंट इज कॉल्ड इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. त्याला म्हणायचं इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. म्हणजे ते स्वतःमधले इलेक्ट्रॉन जे आहे त्याला निगेटिव्हिटी, याला उलट शब्द असा मुद्दाम ऑपोजिट वापरण्यात आलेला आहे. इज द नॉन मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ द एलिमेंट. आता ग्रुपमध्ये काय घडतं, इन ग्रुप व्हाईल गोइंग डाऊन अ ग्रुप न्यू शेल इज ऍडेड. तुम्ही जसं वरून खाली याल तसं त्याच्यामध्ये एक एक शेल वाढत जात असते. रिझल्टिंग इन अन इन्क्रीजिंग इन द डिस्टन्स बिटवीन द न्यूक्लियस अँड द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. त्याच्यामधलं अंतर ही वाढत वाढत जातं इलेक्ट्रॉन आणि केंद्रकामधलं. दिस रिझल्ट इन अ लोअरिंग द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. त्याच्यामध्ये अंतर वाढत गेल्याने त्याच्यातला जो चार्ज आहे तो हा कमी कमी असतो. देअरबाय लोअरिंग द अट्रॅक्टिव्ह फोर्स ऑन द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स. त्याच्याने काय होतं, त्याच्यामधला जो आकर्षणाचं जो बल आहे ते कमी कमी होताना आपल्याला दिसून येतं. As a result of this tendency of the atom to lose electron increases. आणि याच कारणाने ते इलेक्ट्रॉन हे दिले जातात त्यांच्याकडून, कारण त्यांचं अट्रॅक्शन राहतच नाही. ऑल्सो द penultimate shell becomes the outermost shell on losing valence electron. The penultimate shell is a complete octet. काय करतो, जेव्हा इलेक्ट्रॉन देऊन झाल्यानंतर उरलेलं जे आपल्याकडे आउटर मोस्ट सेल असते, अशा शिल्लक राहिलेलं ते ऑक्टेट कंप्लीट करण्याचा हा प्रयत्न चालत असतो. Therefore, the resulting cation attains the special stability. The metallic character of an atom is the tendency to lose electron. मेटॅलिक कॅरेक्टर मध्ये आपल्याला इलेक्ट्रॉन लूज करण्याची क्षमता आपल्याला त्याच्यात दिसून येते. Therefore, the following trends is observed. The metallic character of the element increases while going down the groove. मेटॅलिक कॅरेक्टर हे इन्क्रीज होत असतं वरून खाली जात असताना. त्यानंतर आता आपण पिरियडच्या बाबतीत जाणून घेऊया. फ्रॉम लेफ्ट टू राईट विदिन द पिरियड आउटरमोस्ट सेल रिमेन्स द सेम. आता डावीकडून उजवीकडे जात असताना आउटरमोस्ट सेल जी आहे ती स्थिर आहे, मात्र त्याच्यात इलेक्ट्रॉनची संख्या ही वाढत जात असते. पॉझिटिव्ह चार्ज ऑन द न्यूक्लियस गोज ऑन इन्क्रीजिंग. त्याच्यावर जसं इलेक्ट्रॉनची संख्या ही वाढत जाईल तसं त्याच्यावर जो चार्ज आहे तो वाढताना आपल्याला दिसून येतो. वाईल द ऍटॉमिक रेडियस गोज ऑन डिक्रीजिंग. त्याची रेडियस जी आहे ती मात्र स्थिर आहे किंवा ती वाढत नाही. Thus, the effective nuclear charge goes on increasing. Therefore, the valence electrons are held with greater attractive force. This is called the electronegativity. As the result of the tendency, atom lose the valency of the electron. Valence electron decreases within the period from left to the right. That is, electronegativity increases. Thus, the non-metallic character of the element increases within the period from left to right. लास्ट टॉपिक आपला ग्रेडेशन इन द हॅलोजन फॅमिली. हॅलोजन हा 17वा गट आहे, आपल्याला ग्रुप आहे. त्याच्यात 17 एलिमेंट्स 17 कंटेंट मेंबर्स ऑफ द हॅलोजन फॅमिली मीन्स फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन इत्यादी. आणि यांच्यामध्ये त्याचं जे जसं जाताना आपल्याला त्याच्यामध्ये ग्रेडेशन हे वाढलेलं दिसणार. तर अशा रीतीने आपल्याला या प्रकरणाचा इथे संदर्भ घेण्यात आलेला आहे. याचा नक्कीच अभ्यास करायचे. प्रश्न जी आहेत दिलेली त्यांचा आपण वाचन करायचंय आणि अभ्यास करायचा, लिहून काढायचे आणि त्याचा अभ्यास आपल्याला करता येईल. धन्यवाद.